नमस्कार विद्यार्थी मित्र हो, रॅपिडेक्स ई क्लासमध्ये आपले सहर्ष स्वागत। आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 10वीच्या अभ्यासक्रमातील धडा क्रमांक 1.5 हिज फर्स्ट फ्लाईट शिकणार आहोत। लियाम ओ फ्लेहर्टीज यांनी लिहिलेल्या या गोष्टीमध्ये एक छोटा समुद्र पक्षी त्याची पहिली भरारी कशी घेतो याचे वर्णन केलेले आहे। चला तर मग आपण या पाठाला सुरुवात करूयात। The young seagull was alone on his ledge. तो छोटा समुद्र पक्षी समुद्राच्या पाण्याखाली थोड्याशा खोलीवर असणाऱ्या खडकाच्या बाहेर आलेल्या एका छोट्या कड्यावर एकटाच बसला होता। His two brothers and his sister had already flown away the day before. त्याचे दोन भाऊ आणि बहीण आदल्या दिवशी दूर उडून गेले होते। He had been afraid to fly with them. त्या छोट्या समुद्र पक्षाला त्याच्या भावंडांसोबत उडण्याची खूप भीती वाटत होती। Somehow when he had taken a little run forward to the brink of the ledge and attempted to flap his wings, he became afraid. कसाबसा त्या छोट्या समुद्र पक्षाने खडकाच्या टोकापर्यंत पुढे पळत जाऊन पंख फडफडवायचा प्रयत्न करून पाहिला, परंतु तो खूप घाबरून गेला होता। The great expanse of sea stretched down beneath, and it was such a long way down, miles down. खाली अथांग पसरलेला समुद्र होता आणि समोर मैलोन-मैल दूर जाणारा मार्ग दिसत होता। He felt certain that his wings would never support him. So he bent his head and ran away back to the little hole under the ledge where he slept at night. त्या छोट्या समुद्र पक्षाला खात्री पटली होती की भरारी घेण्यासाठी त्याचे पंख त्याला कधीच सहाय्य करणार नाहीत, म्हणून त्याने त्याचे डोके खाली घातले आणि रात्री झोपण्यासाठी असणाऱ्या खडकाच्या खाली असणाऱ्या बिळाकडे तो पळून गेला। Even when each of his brothers and his little sister, whose wings were far shorter than his own, ran to the brink, flapped their wings, and flew away, he failed to muster up courage to take that plunge which appeared to him so desperate. त्या समुद्र पक्षाचे दोन भाऊ आणि त्याची लहान बहीण, ज्यांचे पंख त्याच्यापेक्षा सुद्धा लहान असताना खडकाच्या टोकापर्यंत पुढे पळत जाऊन पंख फडफडवत ते सर्वजण केव्हाच दूर उडून गेले होते, परंतु इच्छा असताना सुद्धा त्या छोट्या समुद्र पक्षाला भरारी घेण्यासाठी तो धाडस एकवटू शकत नव्हता। His father and mother had come around calling to him shrilly, upbraiding him, threatening to let him starve on his ledge unless he flew away, but for the life of him he could not move. त्याचे आई वडील कर्कश आवाज करत त्याच्याजवळ आले। जर त्याने खडकावरून भरारी घेतली नाही तर त्याला उपाशी राहावे लागेल असा त्यांनी त्याला दोष लावला होता, परंतु तो मात्र जीवाच्या भीतीने जाग्यामधून हलला सुद्धा नव्हता। That was 24 hours ago. Since then nobody had come near him. ही सगळी घडामोड 24 तासांपूर्वी घडली होती। तेव्हापासून त्याच्या कुटुंबातील कोणीही त्याच्याजवळ आलेले नव्हते। The day before all day long he had watched his parents flying about with his brothers and sister, perfecting them in the art of flight, teaching them how to skim the waves and how to dive for fish. अगोदरच्या दिवशी त्या छोट्या समुद्र पक्षाने त्याच्या भावंडांना दिवसभर त्याच्या आईवडिलांसोबत बागडताना, आकाशात उडण्याची कला अवगत करताना, लाटांवरून विहार करण्याची आणि मासा पकडण्यासाठी सूर मारण्याची कला शिकताना पाहिलेले होते। He had in fact seen his older brother catch his first herring and devour it standing on a rock,
while his parents circled around raising a proud cackle. खरे तर त्या छोट्या समुद्र पक्षाने त्याच्या मोठ्या भावाला त्याच्या आयुष्यातील पहिला हेरिंग मासा पकडताना आणि खडकावर उभे राहून तो मासा खाताना पाहिलेले होते. त्याने त्याच्या आईवडिलांना त्याच्या मोठ्या भावाभोवती गोल फिरून कलकल असा आवाज करत त्याला शाबासकी देताना सुद्धा पाहिलेले होते. And all the morning the whole family had walked about on the big plateau midway down the opposite cliff, taunting him for his cowardice. सकाळच्या वेळी त्याचे सर्व कुटुंब समोरच्या उंच खडकाच्या विरुद्ध दिशेला असलेल्या मोठ्या पठाराच्या मध्यावर फिरत होते व त्याच्या भित्रेपणाबद्दल त्याची थट्टा करत होते. The sun was now ascending the sky, blazing on his ledge that faced the south. आता सूर्य आकाशात वर येऊ लागला होता आणि त्यामुळे दक्षिणेकडे तोंड असलेल्या कड्याचा तो खडक उजळून निघालेला होता. He felt the heat because he had not eaten since the previous nightfall. त्या छोट्या समुद्र पक्षाला उष्णतेची जाणीव होत होती कारण त्याने आदल्याच रात्रीपासून काही सुद्धा खाल्लेले नव्हते. He stepped slowly out to the brink of the ledge and standing on one leg with the other leg hidden under his wing, he closed one eye then the other and pretended to be falling asleep. हळूच तो छोटा समुद्र पक्षी खडकाच्या टोकाजवळ आला आणि एका पायावर उभा राहून दुसरा पाय पंखाखाली लपवून एका पाठोपाठ त्याने त्याचे डोळे बंद केले व तो झोपी गेल्याचे सोंग करू लागला होता. Still they took no notice of him. अद्यापही त्याच्या कुटुंबियांपैकी कोणीही त्याच्याकडे लक्ष देत नव्हते. He saw his two brothers and his sister lying on the plateau, dozing with their heads sunk into their necks. त्याने त्याच्या दोघा भावांना आणि छोट्या बहिणीला त्यांची डोकी मानेत खुपसून पठारावर डुलक्या घेताना पाहिले होते. His father was preening the feathers on his white back. त्या छोट्या समुद्र पक्षाचे वडील त्यांच्या पाठीवरील शुभ्र पिसे नीटनेटकी करत होते. Only his mother was looking at him. She was standing on a little high hump on the plateau, her white breast thrust forward. फक्त त्या छोट्या समुद्र पक्षाच्या आईचे त्याच्याकडे लक्ष होते. त्याची आई पठारावरील एका उंचवट्यावर तिची पांढरी शुभ्र छाती पुढे करून उभी होती. Now and again she tore at a piece of fish that lay at her feet and then scraped each side of her beak on the rock. त्या समुद्र पक्षाची आई तिच्या पायाशी पडलेला माशाचा तुकडा फाडायची आणि मग तिची चोच खडकावर सर्व बाजूंनी धारधार करायची. The sight of the food maddened him. How he loved to tear food that way, scraping his beak now and again to wet it. अन्नाचे ते दृश्य पाहून तो छोटा समुद्र पक्षी वेडापिसा झाला होता. अशा प्रकारे अन्न फाडून चोच पुन्हा पुन्हा खडकावर घासून धारधार करायला त्याला खूप आवडायचे. गा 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 he cried begging her to bring him some food. Gwa, coal, aha, she screamed back derisively. गा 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 असा आवाज करत त्या छोट्या समुद्र पक्षाने त्याच्या आईकडे अन्नासाठी विनंती केली. त्याची आई उपहासाने ग्वा कोल अह असा आवाज करत त्याच्यावर ओरडली. But he kept calling plaintively and after a minute or so he uttered a joyful scream. त्याची आई त्याच्याकडे पाहून उपहासाने ओरडत होती परंतु तो पुन्हा पुन्हा आईकडे अन्नासाठी विनंती करत होता आणि मग अगदी मिनिटाभरातच तो छोटा पक्षी आनंदाने ओरडला.
His mother had picked up a piece of the fish and was flying across to him with it. त्याच्या आईने माशाचा एक तुकडा तिच्या तोंडात घेतला आणि ती त्या छोट्या समुद्र पक्ष्याच्या दिशेने येऊ लागली. He leaned out eagerly, tapping the rock with his feet, trying to get nearer to her as she flew across. आई त्याच्याकडे येत आहे हे पाहून त्याने त्याचे पाय खडकावर आपटले व तो पुढे झुकला आणि तो आईजवळ जाण्याचा प्रयत्न करू लागला. But when she was just opposite to him, she halted, her wings motionless, the piece of fish in her beak almost within reach of his beak. ती त्याच्या अगदी समोर असताना तिच्या चोचीतला माशाचा तुकडा त्याच्या अगदी जवळ असताना ती थांबली. तिचे पंखही अगदी स्तब्ध झाले होते. He waited a moment in surprise and wondering why she did not come nearer, and then, maddened by hunger, he dived at the fish. आई जवळ का येत नाही याचे त्याला आश्चर्य वाटले. त्याने क्षणभर त्याची आई त्याच्या जवळ येण्याची वाट पाहिली आणि मग भुकेने वेडापिसा झाला असल्यामुळे त्या समुद्र पक्षाने माशाच्या दिशेने झेप घेतली. With a loud scream, he fell outwards and downwards into space. Then a monstrous terror seized him and his heart stood still. मोठ्याने चित्कार करत तो छोटा समुद्र पक्षी बाहेरच्या दिशेने हवेत झेपावला आणि मग एका प्रचंड भीतीने त्याच्या हृदयाचा ताबा घेतला होता. त्याच्या हृदयाचे ठोके सुद्धा चुकत होते. He could hear nothing, but it only lasted a minute. त्या छोट्या समुद्र पक्षाला काही सुद्धा ऐकू येत नव्हते, परंतु ही परिस्थिती फक्त एक क्षणभर टिकून राहिली होती. The next moment he felt his wings spread outwards. The wind rushed against his breast feathers, then under his stomach and against his wings. पुढच्या क्षणामध्ये त्याला जाणवले की त्याचे पंख हवेत पसरले आहेत. त्याच्या छातीवरील पिसांमध्ये, पोटाखाली आणि पंखांमध्ये वारे भरलेले आहे. He could feel the tips of his wings cutting through the air. He was not falling headlong now. त्या छोट्या समुद्र पक्षाला जाणवत होते की त्याच्या पंखांच्या टोकांना वारा छेद घेत होता. तो आता खाली पडत नव्हता. He was soaring gradually downwards and outwards. He was no longer afraid. He just felt a bit dizzy. तो हळूहळू हवेत खालच्या दिशेने, बाहेरच्या दिशेने भरारी घेत होता. त्याला आता कसलीही भीती वाटत नव्हती. त्याला फक्त थोडीशी चक्कर आल्यासारखे वाटत होते. Then he flapped his wings once and he soared upwards. आणि मग त्याने त्याचे पंख फडफडवले आणि वरच्या दिशेने भरारी घेतली. गा गा गा, ग्वा कोल आ. His mother swooped past him, her wings making a loud noise. गा गा गा, ग्वा कोल आ असा आवाज करत, पंखांचा फडफडाट करत त्याची आई त्याच्याकडे झेपावली होती. He answered her with another scream. Then his father flew over him screaming. त्या छोट्या समुद्र पक्षाने सुद्धा त्याच्या आईला तसाच आवाज करत प्रतिसाद दिला. त्यानंतर त्याचे वडील कलकलाट करत त्याच्यावर घिरट्या घालू लागले. He saw his two brothers and his sister flying around him, curveting, banking and soaring and diving. त्याचे दोघे भाऊ आणि बहिणीने सुद्धा त्याच्याजवळ झेप घेतली आणि डौलदारपणे जोरदार सुरकांड्या मारत त्याच्या आजूबाजूला ते सर्वजण विहार करू लागले.
Then he completely forgot that he had not always been able to fly and commended himself to dive and soar and curve, shrieking shrilly. मग त्याला आकाशात उडता सुद्धा येत नव्हते हे तो पूर्णपणे विसरून गेला आणि सूर मारताना, उंच भरारी घेताना, हवेत विहार करताना स्वतःवर खुश होऊन कर्कश आवाजात तो ओरडू लागला. He was near the sea now, flying straight over it, facing straight out over the ocean. तो आता समुद्राजवळ येऊन पोचला होता. समुद्राच्या पृष्ठभागावरून समांतर उडत सरळ वरच्या दिशेने त्याने झेप घेतली होती. He saw a vast green sea beneath him with little ridges moving over it, and he turned his beak sideways and cawed amusedly. त्या छोट्या समुद्र पक्षाने त्याच्या खाली हिरवागार विशाल समुद्र पाहिला. त्यातून डोकावणारे लहान सुळके सुद्धा त्याला दिसले. नंतर त्याने त्याची चोच बाजूला वळवली आणि तो आनंदाने ओरडू लागला. His parents and his brothers and sister had landed on this green flooring ahead of him. त्याची आई वडील आणि भावंडे त्याच्या पुढे असणाऱ्या हिरव्यागार पृष्ठभागावर उतरली होती. They were beckoning to him, calling shrilly. ते सर्वजण कर्कश आवाज करत होते, त्याला त्याच्याकडे येण्यासाठी खुणावत होते. He dropped his legs to stand on the green sea. His legs sank into it. त्यानंतर त्या छोट्या समुद्र पक्षाने त्या हिरव्यागार समुद्रावर उभा राहण्यासाठी त्याचे पाय खाली टाकले. त्याचे पाय समुद्रात आता बुडू लागले होते. He screamed with fright and attempted to rise again, flapping his wings, but he was tired and weak with hunger, and he could not rise, exhausted by the strange exercise. तो आता घाबरून ओरडू लागला. पंख फडफडवत त्याने पुन्हा वर उडण्याचा प्रयत्न केला. यावेळी मात्र तो दमला होता, भुकेने व्याकुळ झाला होता. आता तो वर उडू शकत नव्हता. तो दिवसभराच्या या विचित्र व्यायामाने थकून गेला होता. His feet sank into the green sea, and then his belly touched it, and he sank no further. त्याचे पाय हिरव्यागार समुद्रात बुडाले होते. त्यानंतर त्याने त्याचे पोट हळुवारपणे पाण्याला टेकवले. आता मात्र तो आणखी पुढे बुडत नव्हता. He was floating on it, and around him his family was screaming, praising him, and their beaks were offering him scraps of dogfish. तो छोटा समुद्र पक्षी पाण्यावर तरंगत होता. त्याच्या कुटुंबातील सर्वजण त्याच्या भोवती फेर धरून कलकल करत होते, त्याचे कौतुक करत होते आणि आनंदाने त्याला माशाचे तुकडे भरवू लागले होते. He had made his first flight. अशा प्रकारे त्या छोट्या समुद्र पक्षाने त्याच्या आयुष्यातील पहिली भरारी घेतली होती.